तर पहिल्या आणि दुसऱ्याची थोडीशी उजळणी प्रत्येक अध्याय, जसं मी पहिल्याच दिवशी मला वाटतं बोलली असेल की हा एकमेकांशी गुंफलेला आहे. हे 18 मणी आहेत जणू काही. मग 17व्या अध्यायापर्यंत भगवद्गीता संपते आणि 18व्या अध्यायात सगळ्या सगळ्या अध्यायांचं सार आहे आणि सगळ्या पूर्ण भगवद्गीतेचा सार आहे. जसं आपण कालच्या अध्यायामध्ये बघितलं की दुसरा अध्याय हाही प्रभुपादांनी लिहिलंय गीतेचं सार आहे. कारण त्याच्यात बुद्धियोग आहे, ज्ञान योग आहे, मग सांख्य योग आहे, जिथे जो शरीर आणि आत्मा याची संलग्नता दाखवत आहे. आणि अशा या सगळ्या योगांचं कर्मयोग आहे, तिथे ज्ञान योग आहे, आणि मग ध्यान योग, आणि पुढे जाऊन आपल्याला अष्टांग योग, ह्या सगळ्या योगांची माहिती घ्यायची. योग सगळ्यात पहिले योग, मग जे कर्मकांड आपण बघितलं आणि कर्मयोग आपण बघितला. मग जो आनंद नाही वाटतंय भगवंताला, अर्जुन सांगतायत की मग मला आनंद वाटत नाही, त्याचं कारण जे भगवंतांनी समजावून सांगितलंय की तू जर कर्मकांड केलंस तर ते तुझ्या स्वतःसाठी करतोयस, आणि तरीही भगवंत त्यांना कुठेतरी, आपण जसं म्हणतो ना, एक आध्यात्मिक व्यक्तिमत्व, कुठेतरी मनाची मानसिक दौर्बल्य घालून मानसिक मनोबल वाढवत असतात. आणि जसं प्रभुपादांना ऐकलं की तुम्ही प्रत्येक वेळी, जसं गीता ही प्रत्येक वेळी तुम्हाला वेगवेगळ्या दृष्टिकोनातून ऐकायला, बघायला मिळते. प्रभुपादांचं जे काही बोलणं तुम्ही ऐकाल, इतकं तुमच्या मनाला भिडणारं असतं, आणि तो आवाज आणि त्या आवाजातली ती ते जे बल असतं आवाजामधलं, आणि तो जो कणखरपणा, की कृष्ण भावना भावित असं ते बोलणं असतं. आणि म्हणूनच प्रत्येक वेळी कुठेतरी उंचावल्यासारखं वाटतं. त्या आध्यात्मिक याच्यामध्ये कुठेतरी उंच पातळी गाठल्याचा एक आनंद मिळत असतो. अशा या आध्यात्मिक व्यक्तिमत्वाने, जसं भगवंत प्रत्यक्ष अर्जुनाचे गुरु आहेत, जसं आपण बघितलं की भगवद्गीता आपल्याला प्रत्येक प्रॅक्टिकल सुद्धा खूप ज्ञान देते. जसं मी कालच्या अध्यायात तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मग गुरु शिष्याचं हे नातं, शिष्याने कशा प्रकारे, अर्जुनाने गुरूंना सांगितलंय की कार्पण्य दोषो भवत स्वभावः पृच्छामि त्वां सधर्म सम्मूढ चेतः यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहम शाधी माम त्वां प्रपन्नम. की जे काही निश्चित आहे, कारण मग तिथे मान्य केलेलं आहे अर्जुनाने. मग त्या शिष्याने मग असं नाही सांगितलं की तू मला या का अवस्थेत घातलंयस, किंवा कशा प्रकारे मला का, माझ्यावरच अशी का वेळ येली. तर तिथे भगवंतांना शरण गेलेले आहेत अर्जुन. हा जो अप्रोच आहे, म्हणूनच हे जे शिष्यांनी गुरूंना सांगण्याचं जे ती जी पद्धत आहे की प्रत्येक गोष्ट तुम्ही गीतेमधून शिकाल. आणि म्हणूनच आपल्याला हे जाणून घ्यायचंय की अर्जुनाने कशा प्रकारे भगवंतांना शरण जाऊन सांगितलं की मला निश्चित काय ते सांगा, की मग मला कळत नाही मी युद्ध करावं की न करावं. कारण माझ्या मनामध्ये संशय, माझ्या मनामध्ये विचारांचा जो कल्लोळ झालेला आहे, आणि या सगळ्या विचारांमुळे कुठेतरी व्यवसायात्मिक बुद्धी जाऊन अर्जुन हा अव्यवसायात्मिक झालाय. म्हणून ज्या स्थिता धीर मुनीबद्दल भगवंतांनी सांगितलंय की मग ज्याचं मन आणि बुद्धी एकाग्र केली, असा स्थिताधीर मुनी, म्हणजे प्रल्हाद महाराजांचं उदाहरण आपल्याला दिलंय, प्रत्यक्ष प्रभुपादांचं उदाहरण दिलंय. आणि मग ज्या काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या सगळ्या षड्रिपूंमध्ये त्या तीन, मग ज्या मायेच्या खाली, मग ही माया, काल प्रभुपादांनी खूप सुंदर असं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवर खूप सुंदर शेअर केलेलं, ऐश्वर्या माताजी ज्या सिनियर आहेत आमच्या माताजी, खूप सुंदर, की मग ही माया सुद्धा कुठेतरी भगवंतांचीच आहे हो. पुढे जाऊन आपल्याला बघायचंय, मग ही मोह माया आणि योग माया, ही निर्मिती ही भगवंतांचीच आहे. ही प्राकृती, ही भौतिक प्रकृती, आध्यात्मिक प्रकृती ही भगवंतांचीच निर्मिती आहे. म्हणून ही माया पण इतकी स्ट्रॉंग आहे, इतकी ती बलवान आहे, कारण त्या मायेचं वेष्टन म्हणून मग तो काम, ती जी काम वासना आहे ती कुठेतरी क्रोधाला, आणि मग पुढे जाऊन बुद्धीचा नाश, मनाचा कुठेतरी संभ्रम, की मग चांगलं आणि वाईट याच्यातला सुद्धा फरक ज्याला जाणवू शकत नाही, अशी व्यक्ती मग कुठेतरी अधःपतनाला जाते. कारण मग सगळं समजून, जिथे स्थिताधीर मुनीचं उदाहरण दिलंय, सगळं कळतंय की कशा प्रकारे या इंद्रिय विषयाच्या वासनांमधनं स्वतःला नियंत्रित करता येऊ शकतं प्रयत्नांनी. जसं पुढे जाऊन 6व्या अध्यायात भगवंत म्हणतायत की अर्जुनाने जरी म्हटलं की हे मन काबूत येत नाही, तरी तू जर प्रयत्न केलास, तू जर या आध्यात्मिक सगळ्या ज्ञानाने प्रयत्न केलास, तर त्या प्रयत्नांनी हे निश्चित शक्य आहे. अशक्य नाहीये, कठीण आहे पण अशक्य नाही.
आणि म्हणूनच मग आपल्याला जाणलंय आपण की कशा प्रकारे ही काम वासना, मग कुठेतरी ती जी ओढ बघितली आपण सगळ्यात शेवटी अध्यायाच्या बघितलं की ती ओढ असते, ती आसक्ती असते, त्याचं वासनेत केव्हा रूपांतर होतं, मग ती वासना म्हणजे काम. मग तारो नाम, की स्वतःच्या इंद्रियांच्या आत्म इंद्रियो वांछा तारो नाम काम. काम म्हणजे काम वासना. कारण स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी ती केली जाते. त्याच्यासाठी झटलं जातं, नाही मला ते मिळालंच पाहिजे, कसंही करून मला ते मिळवायचंय. ही जी वासना आहे, ही वासना म्हणजे ती मोड ऑफ पॅशन ज्याला म्हणतात, की मग आपण त्याच्या रजगुणामध्ये असते व्यक्ती. मग ही भौतिक जगातली ही जी व्यक्ती आहे, ही जी सामान्य माणूस किंवा मनुष्य आहे, हा मोस्टली म्हणजे अगदी मेजॉरिटी भाग किंवा जास्तीत जास्तपणे या रजोगुणामध्ये, कारण त्या वासनेने आणि कुठेतरी की ती ओढ असते, की ती वासना, मग ती गोष्ट मला मिळालीच पाहिजे, कुठल्या का मार्गाने मिळू दे, पण ती मिळालीच पाहिजे. जे 14व्या अध्यायामध्ये, म्हणून मी खूप त्याच्यात शिरत नाहीये, कारण 14व्या अध्यायामध्ये आपण पूर्ण ते विश्लेषण जाणणार आहोत सत्व, रज आणि तमो गुणाचं. कारण प्रत्येक अध्यायामध्ये या सगळ्याचा खुलासा केलेला आहे व्यवस्थितपणे. आणि म्हणून मग आपल्याला या वासनेवरती कुठेतरी जय मिळवायचा आहे. मग ही वासना नाहीतर क्रोधाला निर्माण करते, कारण ती कुठेही समाधानी होत नाही. कुठेही त्याचं समाधान होत नाही, कुठेही त्याचं परिपूर्ण होत नाही, कारण ती वासना शमली असं होत नाही आणि मग त्याचं क्रोधात रूपांतर होतंय. आणि मग तो क्रोध कुठेतरी स्मृतीचा विभ्रंश करते. मग ती चांगलं काय करायला पाहिजे, वाईट मार्ग काय आहे याचंही तारतम्य राहत नाही. मग ती गोष्ट कुठेतरी बुद्धीचा नाश करते, कारण ती जी बुद्धी आहे, मग मन, बुद्धी आणि इंद्रिय याच्यावर बसणारी ही जी कामवासना आहे, या 3 गोष्टींवर ही कामवासना बसणारी आहे. आणि मग त्या सगळ्याला ती कुठेतरी सगळ्यात उलाढाल होऊन मग ती अ, अधःपतनाला, व्यक्तीला अधःपतन होण्यासाठी कारणीभूत होते. मग आज आपण ते जे पारिवारिक परंपरेचं कारण आहे तेही जाणणार आहोत. आणि मग कर्मयोग, आजचा हा जो कर्मयोग याविषयी आपण जाणणार आहोत. 3रा अध्याय हा कर्म कर्म आणि योग. मग या योगाला आपल्याला जाणायचंय. मग योग याचा अर्थ काय सांगितला मी तुम्हाला? योग म्हणजे काय? योग याचा योग अर्थ काय म्हणजे सांगितला? जोडणे, योग जोडणे. म्हणजे जोडणे. अगदी बरोबर माताजी. योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणूनच मग कर्मयोग, की ज्या कर्मातून भगवंतांशी जोडलं जायचंय आणि म्हणून त्याला कर्मयोग म्हटलंय. कर्मकांड जे इंद्रिय तृप्ती करताय, स्वतःच्या स्वार्था करताय, स्वतः करताय ते कर्मकांड. आणि म्हणूनच मग त्याला आपल्याला पूर्णपणे जाणायचंय. मग अर्जुनाचा प्रश्न संपत नाहीयेत आणि अर्जुनाचे प्रश्न सुरूच झालेत रादर आता. की मग अर्जुन म्हणतोय की मला तुम्ही सगळं ज्ञान दिलंय का? अर्जुनाला युद्धच करायचं नाही. आपण म्हणतो की एखाद्या व्यक्तीला ती गोष्ट करायचीच नसेल तर मग 10 कारणं असतात. तसं कुठेतरी अर्जुनाची स्थिती झाली, कारण तो असमंजस झाला. त्याला ती गोष्ट करायचीच नाही, युद्ध करायचंच नाही, युद्धाला सामोरच जायचं नाहीये. मग तो भगवंतांना कुठेतरी ज्ञान तर घ्यायचं आहे. मग तो ज्ञान मिळालंय दुसऱ्या अध्यायात, त्याच्यात तो कुठेतरी संभ्रमात पडलाय. मग तो संभ्रमामध्ये काय विचारतोय, की मग तुम्ही मला ज्ञान दिलंय, की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. मग काय करायचंय या आत्म्याला राज्य करून? काय करायचंय आत्म्याला युद्ध करून? आणि मग म्हणून हे त्याग करणं, की मग मी त्याग केला पाहिजे हे ज्ञान घेऊन. या या ज्या सांख्य योगाचं, ज्या तुझ्या शरीर आणि आत्म्याच्या संलग्नतेचं मला ज्ञान दिलंयस, की हा आत्मा हा अविरतपणे या शरीरामध्ये प्रवास करत असतो आणि मग हे शरीर म्हणजे एका वस्त्राप्रमाणे, एक वस्त्र काढून तो आत्मा दुसरं वस्त्र धारण करणार आहे. मग काय करायचंय त्याच्याशी एवढी संलग्नता? आणि मग त्याही पुढे त्याच्या पुढे जाऊन तू मला सांगतोयस, की मग अल्पस्य स्वधर्म, की तू स्वतः जर छोट्यातलं छोटं काम केलं, प्रयत्न भगवंतांसाठी सेवा केलीस, तो कुठेही वाया जात नाही आणि तो रादर तुला एका भयानक अशा संकटातून सोडवू शकतो, संकटातून मार्ग देऊ शकतो. मग मी कर्म करावं की मी त्याग करावा? मी ज्ञान घेऊन त्याग करावा की मी कर्म करावं? हे मला तू एकम वद, काहीतरी एक मला नक्की सांग. मग भगवंत सांगतायत निष्काम कर्मयोग. मग हा कर्मयोग नाही फक्त, तो निष्काम कर्मयोग. जे कर्म करतोय ते कर्म फळांची अपेक्षा न करता जर केलंस तर ते निष्काम कर्म, ते भगवंतांसाठी केलं जातं. म्हणून ज्ञानापेक्षा ज्ञानाचं ऍप्लिकेशन, नुसतं ज्ञान नकोय. भगवंतांना फक्त तुम्ही ज्ञान घेऊन आपल्यापाशी
सगळी पुस्तकं जमवतोय, मग एवढी 50,000 पुस्तकं आहेत माझ्याकडे, पण ती डोक्यात किती गेलंय आणि आचरणात गीता शिकताय, पण ती गीता आचरणात किती आणणार आहात, हे महत्वाचं. मी स्वतःला रोज तोच प्रश्न विचारते. गीतेचं अध्ययन आपण आपल्याला भगवंतांच्या कृपेने भगवद्गीता शिकवायला मिळतेय, पण त्या भगवद्गीतेचं आचरण आपण जगतोय किती भगवद्गीता, हे महत्वाचं. आणि मला वाटतं प्रत्येकाने स्वतःला प्रश्न नक्की विचारावा. तुम्ही जसं तो डिसिजन घेताना की मी या गीतेच्या अध्ययन वर्गासाठी जावं की नाही, हा सुद्धा कुठेतरी डिसिजन घेताना तुमचं मन डळमळीत होत असतं, तेव्हा त्या निर्णयाला येणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी ती श्रद्धा महत्वाची. आणि म्हणूनच मग जे काही ज्ञान घेता या सगळ्यातून, त्या ज्ञानाचं आचरण, भगवंत ज्ञानापेक्षा त्या ज्ञानाच्या आचरणाला, म्हणून ज्ञानयोगापेक्षा निष्काम कर्मयोग, की जे कर्मावरती, म्हणून कृष्णांनी कर्मावरती जास्त भर दिलाय, की तू उठ निश्चयाने युद्ध कर. नुसतं तू ती सेवा करणार आहेस म्हणून काही पाप केलं सुद्धा चालेल त्याच्यामध्ये, तर तसं नाहीये. तू साधू, शास्त्र आणि गुरु याला पडताळून ते कर्म कर आणि ते कर्म तू फळांच्या अपेक्षेविना, म्हणून ते निष्काम कर. आणि म्हणून कर्मकांड ते कर्मयोग आपण जे बघितलं कालच्याही अध्यायात, त्याचं थोडंसं पुढे जाऊन आपल्याला आजही बघायचंय, की मग ते कर्मकांड ते त्यागामध्ये, की हा जो त्याग आहे, प्रत्येक मनुष्याचा त्याग म्हणजे ते भगवंतांना फळ अर्पण करणं. आणि मग या त्याग भावनेतनं, ही त्याग भावना कशातनं शिकतोय आपण, तर वेदांमधनं. कारण कुठेतरी प्रत्यक्ष युधिष्ठिर महाराजांचं उदाहरण दिलंय, जे अक्षरशः धर्मराज, ज्यांनी रामराज्य केलं, त्यांनी सुद्धा नारद मुनींचं मार्गदर्शन घेतलंय. कारण कुठेतरी मग जरी इतकी उच्च व्यक्ती असली तरीही त्यांनी त्या अभ्यास असलेल्या, मग जो वेदांचा अभ्यास, शास्त्रांचा अभ्यास असलेल्या एका गुरूंकडून ते ज्ञान घेतलंय. आणि म्हणूनच ते जाणून घेणं महत्वाचं. कारण ते जाणतायत की आपण जे करू, मग एक नेता हा सामान्य जनांसाठी कसा आदर्श असतो, हे हे युधिष्ठिर महाराजांनी जाणले, हे जनक महाराजांनी सुद्धा जाणले. त्याही उदाहरणासह आपण जाणणार आहोत की कशा प्रकारे मग यज्ञ याग केले जातात, की ते जनतेच्या कल्याणासाठी. आणि म्हणून एक सामान्य माणसासाठी तो जो नेता, हा नेता जो असतो, जो महात्मा असतो, त्याचं अनुकरण आणि अनुसरण, म्हणून आपल्याला याही मधला फरक आज जाणून घ्यायचा आहे. आणि मग कशा प्रकारे कौटुंबिक परंपरेला धोका निर्माण होणार नाही, जर प्रत्येकाने आपलं नियत कर्म, म्हणजे जो काही यज्ञ आहे, आपलं विहित कर्म, जे प्रत्यक्ष भगवंतांनी आपल्या उदाहरणासह दाखवून दिलेलं आहे, ते विहित कर्म केलं पाहिजे, तो यज्ञ केला पाहिजे. तो कुठलाही व्यक्ती, मग वर्णाश्रम पद्धतीला आपल्याला जाणायचं. कारण तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, क्षुद्र असो, वैश्य असो, त्याने जर आपलं विहित कर्म व्यवस्थितपणे केलं, तर निश्चितच तो भगवंतांचा स्वभाव, भगवंतांना प्राप्त करू शकतो. आता तुम्ही म्हणाल, म्हणून मग सर्वात मोठा शत्रू का दिलाय? मग हे सगळं कळतंय, पण मग का त्या पापामध्ये खेचला जातोय मनुष्य? तरीही का पाप कर्म करतोय? तरीही का वाईट कर्म करतोय? कारण मग तो कोण मोठा शत्रू बसलेला आहे तिथे, त्या शत्रूविषयी आपल्याला जाणून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करतोय. मग या तिसऱ्या अध्यायात जसं एकम वद, की मला तू एक सांग, या ज्ञानयोगातनं मी त्यागाची भावना करू की मग कर्म करू? मग हे कर्म करायला पाहिजे, कारण जिथे तू म्हणतोयस भगवंतांसाठी सेवा, मग ज्या हनुमंतांनी भगवंतांसाठी सेवा केली आणि ज्यांचा जय जयकार केला गेला, कारण त्या हनुमंतांनी लंका जरी जाळली असली तरी ती भगवंतांच्या सेवेमध्ये, त्या रावणाच्या कृत्याचा निषेध करण्यासाठी ती लंका जाळलेली होती. कारण तिथे म्हणून मारुतीचा, म्हणून हनुमंताचा जय जयकार केला जातो. एक उत्तम सेवक म्हणून दास्यम म्हटलं की मग हनुमंत डोळ्यासमोर येतात. आणि म्हणूनच हे जाणून घ्यायचंय की एकम वद, की काय नक्की तू सांगतोयस. म्हणून मग भगवंत सांगताय तिथे, कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान विमूढात्मा मिथ्याचार स उच्यते. हरे कृष्ण. अंजली माताजी, मी वाचू का? वाचा ना माताजी. हरे कृष्ण. जो कर्मे हरे कृष्ण जो कर्मेंद्रिय संयमित करतो, परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करत आहे, तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणून इथे भगवंत सांगू इच्छितात की ही कर्मेंद्रिये, मग हा जो व्यक्ती तुम्हाला दिसतोय, तुम्ही म्हणाल का हो या व्यक्तीला साधू, म्हणाल तुम्ही या व्यक्तीला? नाही, ते हातात सिगरेट आहे बघा, हातात मोबाईल, दुसऱ्या हातात सिगरेट आहे, आणि एका दाखवायला हातात खूप फोन आहे. बघा, मग कोण म्हणेल अशा व्यक्तीला साधू? नाही म्हणणार. बरोबर, बरोबर सांगितलंय चॅटमध्ये, अगदी बरोबर. फक्त भगवी वस्त्रे धारण केली आहेत मीनल माताजी, कल्पना माताजी, अंजली माताजी, धन्यवाद. आणि म्हणून भगवंतांना मिथ्याचार नकोय. कारण कुठेतरी फक्त स्वतःच्या काहीतरी फसवणुकी, स्वतःच्या समाधानासाठी फक्त त्या इंद्रियांचा मी त्याग करतो आहे, कारण मला मोक्ष मिळवायचा आहे, मला हे कपडे मी धारण केले की झालं, फक्त दाखवण्यासाठी मी ते कर्म करतो आहे, तसं नकोय. भगवंतांना मिथ्याचारी, फॉर एक्झाम्पल आपण जर बघितलं की जर एकादशीचं जे खरोखर व्रत करतात आणि जे मग कोणी पेशंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत आणि मग ते काही कारणाने त्यांना ती कडधान्य खाणं किंवा हे खाणं वर्ज्य आहे म्हणून त्यांनी उपास केला असं म्हणता येणार नाही, कारण तिथे कृष्ण नाहीये. हो, त्यांना कुठेतरी पथ्य म्हणून ते सांगितलंय. मग ते कुठेतरी फसवेगिरी आहे की मी आज उपास केला असं म्हणणं चुकीचं आहे, कारण ते तुम्ही फक्त एक पथ्य म्हणून स्वतःच्या इंद्रियांसाठी करताय. म्हणून मग त्या गोष्टीला मिथ्याचार म्हटला जातो. जर त्या व्यक्तीने असं म्हणायचा प्रयत्न केला की मी हे व्रत करतोय, त्याचप्रमाणे हा साधू, जर सगळी इंद्रिय, मी जर भगवी वस्त्र धारण केली म्हणजे मी साधू झालो आणि मी सगळ्या जगाला शिकवू शकतो, तसं नाही. गुरु साधू शास्त्र, मग ती बोद्धुगिरी झाली. मग हा बोद्धू साधू आहे. आणि म्हणूनच भगवंतांना तो मिथ्याचार नकोय. ते मिथ्याचार न करता जे काही कराल ते तुम्ही कर्माची अपेक्षा, जो कर्मेंद्रियांना संयमित करतो, मग त्या कर्म इंद्रियांना इतकं, त्या कर्मेंद्रियांना इतकं संयमित केलं जातं की मन इंद्रिय विषयांचं चिंतन करीत आहे तो निश्चितपणे, मग फक्त त्या इंद्रिय विषयांचं चिंतन केलं तर निश्चितच ती फसवणूक आहे. म्हणून असा मिथ्याचार भगवंतांना नकोय. तर भगवंतांना हवंय की तुम्ही निष्काम कर्म, की जे कर्म केलं जाईल, जो यज्ञ केला जाईल, सॉरी, तो विहित यज्ञ, आपलं यज्ञ कर्म, जे आपलं आपलं नियत कर्म आहे, ते योग्य पद्धतीने केलं पाहिजे. आणि ते कर्म असं केलं पाहिजे की तिथे कुठेतरी स्वतःच्या इंद्रिय विषयांना, मग कुठेतरी स्वतःचा जो काही अहंकार असतो, स्वतःबद्दलचा जो काही गर्विष्ठपणा असतो, तो बाजूला ठेवून तेव्हा ते कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं आणि ते कृष्ण भावना भावित होऊन केलं जातं. तेव्हा ते कर्म मग निष्काम कर्म केलं जातं. आणि अशा या निष्काम कर्माला भगवंतांनी श्रेष्ठ म्हटलेलं आहे. आणि मी इथे आपल्याला एका राजाची गोष्ट ऐकायची, त्याच्या आधी मी श्लोक वाचते. यस्मिस्त्रियाणि मनसा नियम्यारभतेर्जुन कर्मेंद्रियैः कर्मयोगम असक्तः स विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण. या हा, उलट कोणी जर वाचताय का? एखादी, हो प्राची माताजीनं वाचायचंय, वाचा माताजी. हो, माताजी वाचतो. एकाड एक वाचा, चालेल. नाही, त्यांनी सगळं वाचलं तरी चालेल. नाही नाही, असं काही नाही. काल वाचलं माताजी, तुम्ही सेवा खूप सुंदर देताय, तुम्ही वाचा. हरे कृष्ण माताजी. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा कृष्ण भावनाभावी प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इथे आपल्याला या प्रताप रुद्र राजाची गोष्ट ऐकायची आहे की हा प्रताप रुद्र राजा, की ज्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घेण्याची, म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी म्हटलं की जे प्रत्यक्ष भगवंतांचा अवतार घेऊन आले होते, ज्या 500 वर्षांपूर्वी त्यांनी पृथ्वी तलावरती येऊन या महामंत्राचा, कृष्णाच्या महामंत्राचा जे दिलेला आहे पृथ्वीला आणि आपल्याला, की महाकृष्ण महामंत्र जो आहे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हा महामंत्र प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभूंनी दिलेला आहे. या चैतन्य महाप्रभू म्हणजे प्रत्यक्ष कृष्णाचं, मग ज्या पंचतत्वाचं आपण, जे पंचतत्व श्लोकाचं आपण जे पठण करतो, त्या पंचतत्वाच्या श्लोकामध्ये चैतन्य, श्री कृष्ण चैतन्य म्हणजेच प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू. मग बाकी श्लोकाचं पण मी तुम्हाला नंतर योग्य माहिती सांगेन, ती वेळ आल्यानंतर.
असं चैतन्य महाप्रभूंचा जो उल्लेख केलेला आहे त्या चैतन्य महाप्रभूंचं मग याच्याही पुढे जाऊन याच्या संकल्पना अजून आहेत की जे तत्व मग राधाराणीचं तत्व की प्रत्यक्ष राधाराणीच्या तत्वाला जाणण्यासाठी श्रीकृष्णांनी हा चैतन्य महाप्रभूंचा अवतार घेतलाय. कारण ती गोपिका इतकी कुठेतरी संलग्न आणि इतकं प्रेम काय केलं माझ्यावरती आणि कुठली ही भावना, तर हे आपल्या कुठेतरी आकलन शक्तीच्या सुद्धा पलीकडे भक्ती रसामृत सिंधूमध्ये असं सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि जसं उपदेशामृत मी म्हटलं, अशा ज्या जे गोस्वामी होऊन गेले चैतन्य महाप्रभूच्या काळात, त्या गोस्वामींनी याचं लिखाण केलेलं आहे आणि त्याच्यात खूप सुंदर या तत्वाचा उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून हे तत्व जाणून घेण्यासाठी, म्हणून कृष्ण राधा वेगळं नाही होत आणि म्हणून हे राधेचं तत्व समजावून घेण्यासाठी चैतन्य महाप्रभूंनी हा कृष्णाचा अवतार घेतला होता. असे हे चैतन्य महाप्रभू ज्यांचं दर्शन घ्यायला हा राजा प्रतापरुद्र कुठेतरी आतुर होता. परंतु चैतन्य महाप्रभूंनी ते दर्शन घेणं नकार दिला. का नकार दिला? कारण ते संन्यासी होते आणि हा राजा भौतिक जुगामध्ये मग कुठेतरी मटेरियल सगळ्या या भौतिक गोष्टींशी कुठेतरी निगडीत होता. म्हणून त्यांनी त्या राजाला भेट द्यायचा नकार दिला. त्यांनी राजा खूप कट्टू झाला आणि त्यांना कुठल्याही परिस्थितीत चैतन्य महाप्रभूंचं दर्शन घ्यायचं होतं. मग जेव्हा चैतन्य महाप्रभूंच्या सहकार्यांनी सांगितलं की प्रभू जगन्नाथपुरीला येणार आहेत, तेव्हा यात्रेला येणार आहेत, जगन्नाथ रथयात्रेला, आणि ही यात्रेचं आयोजन या राजानेच केलेलं होतं. असा हा राजा त्या यात्रेच्या आयोजनामध्ये प्रत्यक्ष रस्त्यावरती उतरून त्यांनी झाडू हातात घेतला आणि ते तो रस्ता साफ करू लागले. जे आपल्याला चित्रात दिसतंय हे दुसरे तिसरे नसून हे खुद्द प्रतापरुद्र राजा आहेत. आणि म्हणूनच मग जेव्हा हे दृश्य चैतन्य महाप्रभूंनी बघितलं तेव्हा ते त्यांच्यावरती प्रसन्न झाले. आणि म्हणून एखादी श्रेष्ठ व्यक्ती ही जेव्हा कुठल्याही इंद्रिय, मग आपला सगळा स्वार्थ, आपल्याला काय म्हणतील आणि सगळ्या गोष्टींच्या इंद्रियांद्वारे ज्या काही गोष्टी संयमित करून आपण ते कर्तव्यनिष्ठ आणि आपण ते कर्म भगवंतांसाठी करतो आहोत, या कृष्ण भावना भावित कर्माला ती व्यक्ती जर करत असेल तर ती व्यक्ती ही अधिक श्रेष्ठ मानली जाते. आणि म्हणून मग या रुद्रप्रताप राजाला प्रभूंनी दर्शन दिलेलं आहे. असं हे निष्काम कर्म. आणि म्हणून या निष्काम कर्माला जाणण्यासाठी कशा प्रकारे आपण त्या यज्ञाला, मग जे विहित कर्म, मग हे कर्म म्हणजे काय आहे आणि हे कर्म जे आपण जाणणार आहोत, हे कर्म जसं चित्रामध्ये आपल्याला दिसतंय की हा राजसूय यज्ञ केलेला आहे युधिष्ठिर महाराजांनी. आणि हा यज्ञ जनतेच्या हितासाठी कसा केलाय, कारण त्यांना काय कमी होतं, ज्ञानाचं काय परिपूर्ण होते, परंतु त्यांनी स्वतःच्या गुरूंकडून, ते नारद मुनींकडून त्याविषयी मार्गदर्शन घेतलेलं आहे. यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बंधनः तदर्थम कर्म कौंतेय मुक्त संगः समाचर. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाही तर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूंच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग नियत कर्म की श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ, मग जे काही करायचंय, जसं मी म्हटलं की ते कर्म कृष्णाला अर्पण करायचंय. कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू उठ युद्ध कर, कारण ते कर्म तू माझ्यासाठी कर. आणि म्हणूनच श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून जे काही कर्म आहे ते यज्ञ म्हणून विष्णू प्रीत्यर्थ केले पाहिजे. तर कर्म या भौतिक जगामध्ये, कारण जर ते कर्म स्वतःसाठी केलंय मग त्या कर्माच्या फळांनाही सामोरे जा आणि मग त्या बंधनांमध्येही अडका. पण जर त्या कर्म फळाच्या बंधनातनं कुठेतरी मुक्तता मिळवायची असेल तर ते कर्म कृष्ण भावना भावित करणं आवश्यक आहे. जे करतो आहे ते कृष्णासाठी करतोय, नाही तर मी भोगता आहे, मी माझ्यासाठी हे मी केलेलं आहे, मी याचा पूर्णपणे मालक आहे, मी असं केलंय, मी तसं केलंय, मग तो मी आहे तो कर्म बंधनाला कुठेतरी कारणीभूत करतोय. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्मांचं पालन विष्णूंच्या प्रीत्यर्थ, त्यांच्या संतोषार्थ कर, तरच या कर्म बंधनातून तू मुक्त राहशील. आणि म्हणूनच मग ती जी त्याग भावना म्हटलंय, हे जो यज्ञ म्हणजेच त्याग. कारण यज्ञाला आपण ज्या आहुती दिल्या जातात की त्या यज्ञाला आहुती देणं
म्हणजे कुठेतरी आपण ती स्वतःच्या इंद्रिय विषयांपासून नियंत्रित करणं आहे. आणि म्हणूनच मग त्या गोष्टीला त्याग भावना म्हणजे ते समर्पित करणं, त्याची फळं अपेक्षित न करता ते कर्म कृष्ण भावना भावित करणं हे महत्वाचं आहे. आणि मग हा त्याग कुठून? तर हा त्याग आपल्याला वेदांमधूनच, ज्या नारद मुनींचं आपण इथे चित्र बघितलं, की ज्या अभ्यासातून, मग ज्या वेदांच्या अभ्यासातून, ज्या युधिष्ठिर महाराजांनी राजसूय यज्ञाच्या वेळेला तेच महत्व जाणलेलं आहे नारद मुनींकडून. आणि म्हणून या वेदांकडून, वेदांमधूनच आपल्याला या त्यागाचं महत्व कळतंय, या त्यागाबद्दलचं, या कर्माबद्दलचं, या यज्ञाबद्दलचं महत्व कळतं. आणि मग या वेदांमधूनच कुठेतरी त्याग, मग हा इथे आपल्याला शेतकरी दिसतोय, हा शेतकरी कुठेतरी त्याग भावनेने, म्हणजे ते कर्म स्वतःसाठी न करता ते कृष्ण भावने, ते भगवंतांसाठी त्यांना ती फळं अर्पण करतोय. जे काही धान्य निर्मिती करणार आहे ते कृष्णाला कशा बघणार आहे बघा. कृष्णापासून सुरुवात झालेलं कृष्ण जिथे वेदांचा अंत आहे, ज्यांनी वेदांना जाणलं पण कृष्णाला जाणलेलं नाहीये, मग ते वेद काय जाणले, तो अभ्यास काय केलाय, आणि म्हणून कृष्णांपासून सुरू होऊन कृष्णांमध्येच ते विलीन होतं, की कृष्णांमध्येच ते संपतं, ते त्यागाचं चक्र आपण बघतो आहोत. मग हा शेतकरी जो कर्म करतो आहे तो त्याग पूर्ण भावनेने करतोय. जशा प्रकारे हे यज्ञ, की जे पूर्वीच्या काळी यज्ञ अर्पण केले जायचे ते विष्णूंना अर्पण केले जायचे, मग तो वरुण राजा, तो जेव्हा यज्ञ विष्णूंना अर्पण केला जातो तेव्हा आपोआपच तो वरुण देवांना केला जातो. आणि मग वरुण देवता पर्जन्य सृष्टी करतात. पर्जन्य सृष्टी केल्यानंतर ते धान्य उगवलं जातं. आणि मग ते धान्य भगवंतांना जेव्हा नैवेद्य म्हणून कृतज्ञतेच्या भावनेने जेव्हा नैवेद्य स्वरूपामध्ये अर्पण केलं जातं, तेव्हा ते पुन्हा कृष्णापर्यंतच पोहोचतं. अशा प्रकारे हे त्यागाचं चक्र. आणि म्हणून हे निष्काम कर्म, आणि ज्या करण्यामध्ये हा त्याग भावना आहे, की त्याग भावना जर त्या प्रत्येक, म्हणून मग त्या अन्नामध्ये सुद्धा एक प्रकारची शुद्धता येते, कारण ते अन्न एका त्याग भावनेतून आलेलं आहे. आणि मग ती शुद्धता, मग ती आचार शुद्धता कुठेतरी पेशींच्या शुद्धतेला कारणीभूत असते. आणि मग ती स्मृतीची ही शुद्धता करते. अशा प्रकारे सर्व ग्रंथी शुद्ध होतात आणि तो मनुष्य शुद्ध होतो. आणि मग कुठेतरी तो मोक्ष मार्गाबद्दल विचार करू लागतो, आणि त्याची बुद्धी तितकी शुद्ध होते आणि तितकी प्रगत होते. आणि म्हणून आपल्याला जाणायचंय, की वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. आहार शुद्धौ सत्व शुद्धी, सत्व शुद्धौ ध्रुवा स्मृती, स्मृतिर्लंबे सर्व ग्रंथीना विप्र मोक्ष. हरे कृष्ण माताजी. हरे हरे कृष्ण. कृष्ण माता. हा, वाचा स्वाती माता, प्राची माताजी वाचा माता. हरे कृष्ण माताजी. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्यांचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धीमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो. आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्यक्ष चैतन्य भावना, चैतन्य महाप्रभूंनी जो कृष्णाचा महामंत्र सांगितलाय, आणि त्यानंतर याचा जो उल्लेख केलेला की आहार शुद्ध हो, आणि ज्या प्रकारे या सगळ्या शुद्ध आहाराचं ग्रहण केल्यानंतर त्या ऊतींचं शुद्धीकरण होऊन मग मनुष्य जेव्हा मोक्ष मार्गाचा विचार करू लागतो, जेव्हा आत्मसाक्षात्कारी, मग तो शरीर नाही मी आत्मा आहे, या जेव्हा आत्मिक पातळीवर विचार करू लागतो, तेव्हा तो भगवंतांच्या धामाच्या प्राप्तीबद्दल विचार करू शकतो. मग त्या कर्म बंधनातून स्वतःला मुक्त करू शकतो. पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधी या चक्रामध्ये पुन्हा अडकायचं नसतं. आणि म्हणून मग पुन्हा त्या भौतिक प्रकृतीमध्ये तो परत येत नाही. तरच ती व्यक्ती तो विचार करू शकते, जेव्हा तो त्या त्याग भावनेमध्ये जातो. आणि त्या त्याग भावनेने केलेल्या यज्ञामुळे मनुष्याचा आहार आणि सगळ्या गोष्टी त्या शुद्ध होतात. हरे कृष्ण. अंजली माताजी. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापापासून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरता भोजन बनवतात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
आणि म्हणून मग जे मांसाहार करणं हा जो एक निषेध केलेला आहे, आणि म्हणून जे 4 नियमांबद्दल आपण काल जाणलं की मांसाहार न करणं, मद्यपान न करणं, जुगार न खेळणं आणि परस्त्रीशी संबंध न ठेवणं. आणि म्हणून यापैकी जे मांसाहार करतायत आणि म्हणूनच स्वतःच्या इंद्रिय भोगा करता, मग त्याच प्रकारे जे जरी कोणी पूर्णपणे अगदी शाकाहारी व्यक्ती असेल तरीही जर ते कृतज्ञतेच्या भावनेमध्ये भगवंतांना अर्पण न करता स्वतःच्याच इंद्रिय भोगांकरता जर ते ग्रहण केलं तर ते पापभक्षण केलं असंच समजलं जातं. कारण कुठेतरी ती जसं आपण नैवेद्य अर्पण करत असतो भगवंतांना, ती कृतज्ञतेची भावना की ज्या प्रकारे या चक्रामध्ये दाखवलेलं आहे की मग जे अन्न केलेलं आहे, मग ज्या प्रकारे आपण नवीन अन्न बघा, पाडव्याला आता चैत्र जवळच येत आहे आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे सण साजरे केले जातात की ते नवीन जे आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये जे धान्य, मग प्रत्येक गोष्टीला की चैत्री पाडवा आता येतो की त्यावेळेला आपण त्या सगळ्याचा नैवेद्य दाखवून आणि पहिल्यांदी जो काही जोंधळा आणि सगळं आलेलं असतं, मग जे पहिल्यांदी ग्रहण केलं जातं अन्न, ते भगवंतांना दाखवलं जातं. आणि ज्या प्रकारे आपण ते सेलिब्रेट, आपण तो सण म्हणून साजरा करत असतो की मग जे काही आहे ते कृतज्ञ मिळतंय कोणापासून, मग मी भोगताय किंवा मी ते सगळं धान्य अर्पण केलंय, मी ते सगळी त्याच्यावर एवढी सगळी मेहनत केलेली, अहो पण ते आलं कुठून, ते बी कुठून आलं, ती माती कुठून आली, त्या सगळ्या गोष्टी कुठून आल्या, त्याचं कोण आहे निर्माते, हे जाणताय. जेव्हा तुम्ही हे जाणाल तेव्हा त्या भोक्तारम यज्ञ तपसा, मग त्या की कृष्ण या सगळ्याचा भोगताय, जेव्हा ते कृष्णाला अर्पण केलं जाईल तेव्हाच ते तुम्ही योग्य प्रकारे ते अर्पण केलं तसं म्हणलं जाईल. आणि म्हणूनच मग स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता न करता जेव्हा ते नैवेद्य स्वरूपात भगवंतांना अर्पण करून ग्रहण केलं जातं तेव्हा ते योग्य प्रकारे ग्रहण केलं जातं. आणि म्हणूनच मग तो विहित यज्ञ, मग ज्या विहित यज्ञाविषयी कलियुगामध्ये सांगितलेलं आहे, मग ज्या ज्ञानयोग, मग जे युग आपण बघतो, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, मग ज्या सत्ययुगामध्ये ध्यानाचं महत्व होतं की ध्यान म्हणजे त्या काळाचा यज्ञ होता, त्या युगाचा यज्ञ होता. त्यानंतरच्या त्रेतायुगामध्ये जे प्रभू रामचंद्रांचं युग होतं, तिथे कुठेतरी यज्ञ याग केले जायचे आणि तो यज्ञ, ते कर्म मानलं जायचं. त्यानंतरच्या द्वापार युगामध्ये मूर्ती पूजा आणि ज्या मंदिरांमध्ये जाऊन पूजा अर्चा केली जायची, तो यज्ञ मानला जायचा. तोच कलियुगामधला यज्ञ हा जपाचा यज्ञ आहे. नामस्मरण हा कलियुगाचा एकमेव यज्ञ आहे. हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव गतिर अन्यथा. दुसरं काहीही नाही, फक्त नामस्मरण हा कलियुगाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच इथे आपल्याला हे व्यक्ती तिघं दिसतायत की नामस्मरणाच्या त्या कीर्तनामध्ये, संकीर्तनामध्ये अगदी गुंग होऊन गेलेले आहेत. आणि म्हणूनच मग भगवंतांच्या प्राप्तीसाठी हा विहित यज्ञ म्हणजेच कलियुगाचा नामस्मरणाचा यज्ञ आहे. आणि म्हणूनच मग यज्ञ ही संकीर्तन प्रायैर यजंती ही सुमेधसहा. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या महामंत्राच्या अगोदर आणि मग 108 वेळा केल्यानंतर एक माळ जपली जाते. अशा प्रभुपादांनी सांगितलं की 16 माळा या कमीत कमी या 16 माळांचा जप रोजचा झाला पाहिजे. आणि त्याच्या आधी मग या ज्या पंचतत्व मंत्राचा आपण उल्लेख करतोय ते म्हणजे चैतन्य महाप्रभू, प्रत्यक्ष नित्यानंद प्रभू, अद्वैत गदाधर आणि वासादी यांचा उल्लेख. म्हणजे हे महात्मे कोण आहे ज्यांचं स्मरण करतो आहोत, तर हे अवतार. मग कुठेतरी श्री चैतन्य, कृष्ण चैतन्य मी म्हंटल तसं हे चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचा अवतार आहेत प्रत्यक्ष. आणि मग त्यांचंच पुढे जे अवतरित होणं ते प्रभू नित्यानंद, कुठेतरी त्यांचा साक्षात्कार. मग अद्वैत गदाधर आणि वासादी प्रत्यक्ष शिव, नारद मुनी आणि राधाराणीचे अवतार आहेत. म्हणजेच त्यांची आंतरिक शक्ती. श्री वासादी हे कुठेतरी ज्या भक्तांचं नेतृत्व करतायत. आणि गदाधर आणि अद्वैत आणि गदाधर यांचा उल्लेख केलाय की या सगळ्या महात्म्यांचं स्मरण केलं जातं आणि मग श्रीकृष्णाच्या महामंत्राला सुरुवात केली जाते. तुम्हाला मी सगळा रेफरन्स देईन. 6व्या अध्यायामध्ये आपल्याला अजून सखोलपणे हे जाणून घ्यायचंय. अजून मी योग्य प्रकारे तुम्हाला पंचतत्व मंत्राविषयी माहिती देईन. तर हे आता
थोड्या अशा याचा उल्लेख केलाय, त्याप्रमाणे तुम्हाला सांगितलंय. हा महामंत्र आणि ही प्रार्थना आज शेअर केलेली आहे ग्रुपवर सकाळी. तर त्यामुळे तुम्हाला जी सुरुवातीची प्रार्थना, प्रभुपादांचा प्रणाम मंत्र आणि ही प्रार्थना, पंचतत्व मंत्र आणि आपला हरे कृष्णाचा महामंत्र असं सगळं ग्रुपवरती शेअर केलेलं आहे. तसं यज्ञानाम जप यज्ञोस्मी, हे यज्ञ म्हणजे हा कलियुगाचा यज्ञ म्हणजे नामस्मरण. हरे कृष्ण. प्राची हरे माताजी, कृष्ण माताजी. म्हणून कर्म फलांवर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे. कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वर प्राप्ती होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच ते निष्काम कर्म, कर्म फळांवर आसक्ती न ठेवता ज्या प्रभुपादांना आपण चित्रात बघतो आहोत, हे प्रभुपाद की ज्यांनी कृष्ण भावना, मग अशा ठिकाणी जिथे जिथे गेले किंवा ज्या लोकांमध्ये ही भावना निर्माण केली, तिथून कुठल्याही गोष्टीची अपेक्षा केलेली नाहीये. आणि एक मनुष्याने कर्तव्य हा यज्ञ म्हणून हे विहित कर्म केलं पाहिजे, तरच परमेश्वर प्राप्ती, मग मोक्ष प्राप्ती आणि भगवत धामाची प्राप्ती होऊ शकते. जेव्हा हा जीर्ण देह मनुष्य त्यागतो, तेव्हा निश्चितच पुन्हा भौतिक जगामध्ये या मृत्यू लोकामध्ये परत यायचं नसेल, तर भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी या निष्काम कर्माचं महत्व म्हणजेच अकर्म, जे भगवंतांना अर्पण केलेलं आहे. आणि मग ज्या कौटुंबिक परंपरेला कुठेतरी धोका आपण म्हटलं होतं आणि त्याचा उल्लेख केलेला, त्याचं कारण आपल्याला याच्यात दिसतंय की जे सामान्य जन, मग ह्याचं कशा प्रकारे उल्लेख, मग हे कर्म करताना हे कर्म असं केलं पाहिजे की त्याचं अनुसरण लोकांनी केलं पाहिजे. मग प्रत्यक्ष भगवंतांनी सुद्धा स्वतःच्या उदाहरणासह हे दाखवून दिलंय. यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः सयत् प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यानी ते जे जे आदर्श घालून देतात त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या सगळ्याचं अनुकरण न करता अनुसरण, की ज्या भगवंतांनी जेव्हा अर्जुनाला तू एक क्षत्रिय आहेस आणि तू युद्ध केलं पाहिजेस, तू जर उद्या नेता म्हणून जेव्हा तू एक सामान्यांसाठी कुठेतरी आदर्श व्यक्ती बनणार आहेस, तेव्हा तू एक जर ती व्यक्ती बनायला हवा असेल तर तू युद्ध केलं तरच त्याचं अनुसरण केलं जाईल. आणि लोक त्याप्रमाणेच, नाही तर तू जर युद्धातून पळून गेलास तर त्याप्रमाणेच लोक करतील. म्हणूनच एक सामान्यांसाठी जो श्रेष्ठ नेता, मग ज्या चैतन्य महाप्रभूंसारख्या महात्म्यांचं अनुसरण केलेलं आहे, ज्या महामंत्रांचा त्यांनी प्रसार केलेला आहे, त्याचं अनुसरण. मग या अनुकरण आणि अनुसरण मध्ये आपल्याला फरक कसा जाणायचा आहे बघा. घराणेशाहीचा नाश, याच्यावरती आपण मागची स्लाइड आणि आत्ताची स्लाइड मी एक्सप्लेन करणार आहे. हरे कृष्ण. प्राची माताजी. हरे कृष्ण माताजी. घराणेशाहीचा नाश. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रह लोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईल आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या भगवंतांसाठी काय अशक्य आहे, ज्यांची 6 ऐश्वर्य आपण बघितली, की जे सामर्थ्यवान आहेत, जे श्रीमंत आहेत, जे सौंदर्याने परिपूर्ण आहेत, ज्ञानाने परिपूर्ण आहेत, या सगळ्याचा ज्यांच्यामध्ये परिपूर्ण असे जे परम कारण, परम तत्व, पुरुषोत्तम भगवान जे आहेत, त्यांना कुठल्याही कर्म करण्याची काय आवश्यकता आहे, ज्यांच्यामध्ये सगळं अनाथ, ज्यांच्यामध्ये सगळ्याचा समावेश आहे. परंतु तरीही भगवंतांनी सांगितलंय की मी जर, मग जे पिता आहेत या सृष्टीचे, त्या पित्यांनी जर कुठेतरी ते जबाबदार आहेत आणि ज्या सामान्य जनांनी त्या जर नियत कर्मांचा आणि त्या ज्या नियमांचं जर उल्लंघन केलं आणि ज्या वर्ण शंकर, मग ज्या माताजींनी काल ही विचारली होती प्रश्न विचारलेला की वर्ण शंकर पद्धती नाही तर वर्णाश्रम पद्धती, याचं विभाजन भगवंतांनी कर्मानुसार केलेले आणि प्रत्यक्ष भगवंतांनी सृष्टीचे नियम पाळत कुठेतरी या वर्ण शंकर पद्धतीला नसून वर्णाश्रम पद्धतीचं नियमन केलेलं आहे. आणि म्हणूनच प्रत्यक्ष भगवंत मग तिथे कुठेतरी अनुकरण, मग सामान्य जनांनी की गोवर्धन पर्वत ज्यांनी उचलला त्यांचं मी अनुकरण करू शकतो आणि मी तसंच करू शकतो, मी दैवी माझ्यामध्ये शक्ती आहे. माझ्या शिवांनी जे
विष प्राशन केलं तर सामान्य जनांनी तर एक थेंब जरी प्राशन केला तरी मृत्यूला कारणीभूत होतील. अशांनी नेत्यांचं आणि श्रेष्ठांचं अनुकरण न करता अनुसरण केलं पाहिजे. त्या नियमांचं, त्या विधी विधानांचं अनुसरण केलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची कॉपी करणं आणि त्या गोष्टीला पालन करणं, हा जो फरक आहे, हा फरक जाणणं महत्वाचं आहे. आणि म्हणून जे तथाकथित आपण बघतो ना, जे काही तर्कवादी लोक आहेत, जे काही मग त्यांना एथिस्ट म्हटलं जातं, की जे नास्तिक आहेत, ज्यांचं भगवंतांच्या अस्तित्वावरच विश्वास नाहीये, ते स्वतःमध्ये कुठेतरी त्या शक्ती असल्याचं, मग म्हणूनच 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाने का विनंती केली आहे विश्वरूप दाखवण्यासाठी, की ते याच कारणासाठी की जे स्वतःला कुठेतरी दैवी स्वरूप मानतायत आणि म्हणून मग ते अनुकरण फक्त करायचं नाही, की मी कोण गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवर 7 दिवस 7 रात्र उचलून घेऊ शकेल, ते फक्त भगवंतच करू शकतात. हो, आणि ज्या भगवंतांची जी शक्ती असलेले शिवम, जे प्रत्यक्ष शंकर जे आहेत, त्यांनी जे विष प्राशन केलं, हे फक्त दैवी शक्तींनीच होऊ शकतं. आणि म्हणून त्या शक्तींचं, त्या गोष्टींचं अनुकरण न करता त्यांनी जे काही नियम आणि विधी विधान ज्या वेदांनुसार आणि ज्या शास्त्रानुसार जी माहिती दिली आहे, त्याचं अनुसरण, त्या नियमांचं अनुसरण केलं पाहिजे. आणि तरच मग या गोष्टी व्यवस्थितपणे पाळल्या जातील. आणि मग अनावश्यक म्हणून ज्या नियमांचं पालन केलं तर कुठेतरी भगवंत म्हणतायत, मी या घराणेशाहीला, मग या कुठेतरी अवास्तव लोकसंख्येला मी कारणीभूत होईन. आणि जर मी माझं नियत कर्म, ती विभागणी जर योग्य प्रकारे केली नाही, तर या शांततेचा पण मी कुठेतरी विनाशक होईल. आणि म्हणून या वर्णशंकर पद्धती नाही, तर ही वर्णाश्रम पद्धती कशी केलेली आहे, तर ती कर्मानुसार केलेली आहे. बघा, हरे कृष्ण. अंजली माताजी. नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबवण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावनेने कर्म करून त्याने त्या लोकांना म्हणजे कृष्ण भावनेच्या यथावश्यक विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यामध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग नियत कर्मांच्या फलामध्ये आसक्त, मग हे सगळं असून सुद्धा ज्या व्यक्ती पुन्हा सकाम कर्मामध्ये अडकलेल्या असतात, की ज्यांना त्या कर्मफळांची कुठेतरी अपेक्षा असते, अशा व्यक्ती जर त्या निष्काम कर्म करणाऱ्या मग साधू आणि गुरु यांच्या जेव्हा संपर्कात येतात, तेव्हा त्यांनी ते कर्म, त्या श्रेष्ठ व्यक्तींनी ते कर्म करण्यापासून त्या व्यक्तींना थांबवू नये. कारण ते कर्म करणं, मग तू काय करतोयस हे कर्म आणि काय तुझा वाया गेला जन्म, अशा सगळ्या गोष्टींनी कुठेतरी अप्रोत्साहन करण्यापेक्षा किंवा कुठेतरी आपण म्हणतो ना, कुठेतरी निरुत्साही करण्यापेक्षा अशा श्रेष्ठ व्यक्तींनी, जेव्हा एखादी शेतकरी असेल जो धान्य निर्मिती करतोय आणि ते धान्य निर्मिती करून तो ते धान्य विकतोय आणि स्वतःसाठी साठवून ठेवतोय, पण अशा व्यक्तीला जर त्या श्रेष्ठ व्यक्तीने सांगितलं की हे धान्य तू कृष्णांना अर्पण कर, हे नैवेद्य म्हणून भगवंतांना अर्पण कर, मग हे कुठेतरी त्यांना त्या मार्गावरती मार्गस्थ करणं आहे. आणि म्हणूनच भक्तिभावाने कर्म करून त्या लोकांना यथावकाश, मग एखादी ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतो की ही कृष्ण भावना भावित व्यक्ती आहे आणि ती प्रत्येकामध्ये ही भावना जर निर्माण करायची असेल तर त्या व्यक्तींनी अशा प्रकारे त्या इतर व्यक्तींना प्रेरित केलं पाहिजे. आणि यथावकाश मग ते हळूहळू करून त्या मार्गावरती निश्चितच येऊ शकतात. अशा कार्यामध्ये पण ती भावना निर्माण करणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे. म्हणून आपण जो म्हणतो साधू संघ, हे जे असोसिएशन आहे, हे असोसिएशन अत्यंत महत्वाचे आहे. आणि म्हणून श्रद्धानंतर साधू संघाला महत्व दिलंय, कारण जे आपण सगळे या कृष्ण भावना भावित या ज्या कथा ऐकतो, हे जे असोसिएशन आणि या सगळ्या जे आता रोजच्या रोज मी तुम्हाला सांगेन की आपल्या मराठीमध्ये कृष्ण कथा वाचल्या जातात सकाळी 10 ते 11, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला पाठवली जाईल. आणि त्या कृष्णा पुस्तकाचं वाचन केलं जातं. त्यानंतर प्रत्यक्ष नामनिष्ठ प्रभूजी सकाळी भागवताचं वाचन करतात. सकाळी 8 वाजता इंग्लिशमध्ये असतं, अनेक भाषांमध्ये पण आहे. त्यानंतर चैतन्य चरितामृत सांगितलं जातं. हे सगळं हे जे आहे, हे सगळं असोसिएशन आहे. हे कुठेतरी
संघ आहे हा कुठेतरी साधू संघ आहे. आणि जेव्हा आपण पुन्हा पुन्हा या गोष्टी आपल्या कानावर पडतात, पुन्हा पुन्हा या प्रेरणायुक्त गोष्टी आपण ऐकतो, तेव्हा निश्चितच त्या आध्यात्मिक मार्गावरती ती प्रगती केली जाते. हे जाणून घ्यायचंय. हरे कृष्ण. प्राची हरे माताजी. कृष्ण माताजी. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा करता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्मे केली जातात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ही जे त्रिगुणांचं मी सांगितलं की जो स्वतःलाच करता समजतोय, मग जो मिथ्या अहंकार, कुठेतरी खोटा अहंकार, मग जो फॉल्स इगो म्हणजे कुठेतरी जी बुद्धी, अहंकार आणि जी इंद्रिय याची खूप सुंदर आकृती आपल्याला पुढे जाऊन शेवटी बघायची. आणि हा जी खोटी प्रतिष्ठा, खोट्या अहंकारापायी मनुष्य स्वतःला कुठल्याही मार्गावरती मार्गस्थ करायला बघतो, तो स्वतःलाच त्या देहधारी भावनेमध्ये जगत असतो. कारण त्या आत्मिक पातळीवर त्यांनी विचारच केलेला नसतो. कारण तो आत्मा अविरत आहे, तो अविरतपणे प्रवास करतोय. पण कुठेतरी माझ्या देहाला हवंय, मला हे हवंय, मला ते हवंय, आणि कुठेतरी मी हे केलंय, मग हे मी झाड लावलंय तर मी याला खत पाणी घातलंय, मी याची सगळी वाढ केली. अहो पण ते बियाणं कुठून आलं, ती माती कुठून आली, ते पाणी कुठून आलं आणि सगळ्याची निर्मिती कोणी केली, हे जाणण्या इतपत त्या व्यक्तीची पात्रता का नसते? कारण तो वास्तविक या भौतिक प्रकृतीच्या कुठेतरी मायेच्या याच्यामध्ये गुरफटला. ही माया काय आहे हो? ही माया म्हणजे काम, क्रोध, लोभ यांनी सगळी वेष्टिलेली आहे. आणि त्या वेष्टनाखाली तो त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतोय. हे त्रिगुण म्हणजे सत्व, रज, तम. मग दिवसाच्या भागामध्ये मी सुद्धा तुम्हाला सांगितलं की कशा प्रकारे सकाळचा ब्रह्ममुहूर्त हा सात्विकता आहे, त्यानंतरचं काम करण्याची वृत्ती म्हणजे कुठेतरी ती राजसिकता आहे, आणि त्यानंतरचं झोपायला लावणारी वृत्ती ही कुठेतरी तामसिकता आहे. मग ह्या सगळ्या म्हणतो ना आपण की नित्य एक दिनचर्या आहे, तरी पण त्याच्यामध्ये या तिन्ही गोष्टींद्वारे आपल्यावर त्याचा प्रभाव असतो. या त्रिगुणांचा आपल्यावरती या भौतिक जगामध्ये प्रभाव असल्यामुळे त्याच्या प्रभावाखाली मनुष्य जगत असतो. आणि म्हणून मग अर्जुनाने विचारलंय भगवंतांना. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काही बळेच पाप कर्म करण्यास प्रेरित होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ही जर मिथ्या अहंकारासाठी गोष्ट केली गेली, आणि या सगळ्या गोष्टी कळतायत जे काल स्थिताधीर मुनीचं भगवंतांनी उदाहरण दिलेलं आहे, मग ज्या नियत कर्माचं, यज्ञाचं आपण, मग ज्या निष्काम कर्माचं आपल्याला जाण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, ज्या श्रेष्ठ व्यक्तींचं अनुसरण करून आपण कशा प्रकारे योग्य या आध्यात्मिक मार्गावरती स्वतःला आणू शकतो, या सगळ्या ज्ञानाला घेतोय, कळतंय सगळं, पण वळत नाहीये. 10 पावलं पुढे जातोय, पण का मागे येतोय 5 पावलं? का मनुष्य बळेच का त्या संघामुळे किंवा कुठल्या गोष्टीमुळे तो पापकर्म करण्यास प्रेरित होतोय? तर इथे दिसतंय आपल्याला पुढचे मार्ग सगळे वेदांनी युक्त आहेत. पण हा जो भौतिक जगातलं हे जे बंधन आहे, आणि हे कुठेतरी काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या षड्रिपूंचा ज्याच्यावरती सगळा ज्याच्यावरती कुठेतरी प्रभाव आहे, त्याच्या प्रभावाखाली तो जगतोय. आणि म्हणूनच आपल्याला जाणून घ्यायचंय की सगळ्यात मोठा शत्रू का पाप कर्म करतोय? कारण या शत्रूच्या कुठेतरी आधाराखाली जातोय आणि स्वतःचा अहंकार, खोटा अहंकार जपण्याचा प्रयत्न करतोय, आणि स्वतःला कुठेतरी त्या शत्रूच्या स्वाधीन करतोय. मग तो शत्रू कोण आहे? मग त्या शत्रूला जाणायचंय. त्या शत्रू म्हणजेच काय? तर धूमेनाव्रियते वैहेरी यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भस तथा तेनेदमावृतम वृत्तम. सॉरी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याचप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 1 मिनिट द्या मला.
एक मिनिट द्या मला. हरे कृष्ण, क्षमस्व, एक फोन आला होता मला. आणि म्हणूनच मग ज्याप्रमाणे की मग हा शत्रू कोण आहे हे सगळं कळतंय, परंतु पुन्हा आपल्याला या पाप कर्मांमध्ये मनुष्य का खेचला जातोय? कारण या शत्रूमुळे, की ज्याप्रमाणे गर्भाला वारेने अच्छा दिलेलं असतं, दुराने अग्नीला अच्छा दिलेलं असतं आणि आरशाला ज्याप्रमाणे धुळीने आच्छादन केलेलं असतं, त्याच प्रकारे हा आत्मा जो आहे, हा आत्मा या त्रिगुणांनी आणि कुठेतरी या भौतिक जगामध्ये मायेने अच्छा दिलेला असतो. आणि ह्या माया म्हणजेच या कामवासनेने, हा जीव या कामवासनेने अच्छा दिलेला असतो. आणि म्हणून ही कामवासना कुठेतरी त्याला त्या पापकर्मांमध्ये खेचत असते. तीच गोष्ट पुन्हा इथे उल्लेखली आहे. आणि म्हणूनच मग कशा प्रकारे आपण त्याच्यावरती कशा प्रकारे विजय मिळवू शकतो, या धुराने वेष्टिलेल्या अग्नीला, मग या सगळ्यावरती कारणीभूत असलेला हा शत्रू म्हणजे कामवासना, जी आपण कालही बघितली, की ज्या कामवासनेपायी कुठेतरी क्रोधामध्ये त्याचं रूपांतर होऊन ती बुद्धीचा आणि मनाचं सगळा संभ्रम करते, की मनाला कुठल्याही प्रकारे व्यवस्थित मार्गदर्शन न करता त्या बुद्धीचा नाश होतो आणि व्यक्ती अधःपतनाला कारणीभूत होते, अधःपतनाच्या मार्गावरती जाते. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून हे भरतवर्ष अर्जुना, इंद्रियाचे नियमन करून पापांच्या या महान प्रतीकांचा म्हणजे काम प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच त्या ज्ञानाने हे जाणून घ्यायचंय, की शरीर नाही आत्मा होतं या आत्मसाक्षात्कारी, की या ज्ञानामुळे जे काही ज्ञान घेतलं जात आहे, त्या ज्ञानाच्या त्या शस्त्राने त्या कामवासनेचा नाश करायचा आहे. आणि त्या अहंकार रूपी त्या कामवासनेचा नाश करायचा आहे त्या ज्ञानरूपी शस्त्राने. इंद्रियाणी पराण्या पुरी इंद्रियेभ्यः परं मनः, मनस्सस्तु परा बुद्धिर यो बुद्धे परतस्तु सहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. कार्य करणारी इंद्रिये जर प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत, मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे व मनापेक्षाही श्रेष्ठ आहे, तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे शारीरिक स्तर, मग कुठेतरी जो देहधारी भावनेवर जगतोय, त्यानंतर जो ज्ञानेंद्रियाच्या, जो इंद्रिय पातळीवर, मग जो स्तर आहे इंद्रियांचा, मग मनाचा स्तर आहे, बुद्धीचा स्तर आहे आणि आत्म्याचा जो आध्यात्मिक स्तर आहे, अशा स्तरांचा उल्लेख दिलाय. ज्या शारीरिक स्तरावर म्हणजे सर्वात खालच्या पातळीवर मनुष्य स्वतःच्या शारीरिक
वासनांमध्ये कुठेतरी अडकलेला आहे. आणि म्हणून आपण इथे बघतोय सिगरेट पितीये व्यक्ती, मद्यपान करतीये, कारण स्वतःच्या इंद्रियांना तृप्त करण्याच्या कुठेतरी चढाओढीमध्ये लागलेला आहे. तो खोटा अहंकार जपायचा आहे, प्रतिष्ठा जपायची, आणि म्हणून जे काही मिळवायचंय त्याला कुठल्याही प्रकारचा चांगला मार्ग असो, वाईट मार्ग असो, परंतु पुढे जाऊन जेव्हा त्या इंद्रियांवर, आणि म्हणूनच मग त्यानुसार हे इंद्रिय आणि इंद्रिय विषयांनुसार मग ती इंद्रिय वासना म्हणजे कुठेतरी भौतिक प्रकृती, त्यानंतर ती जी ज्ञानेंद्रिय आहेत, मग ज्ञानेंद्रियांना मानसिक त्या मनाने कुठेतरी बांधलंय, आणि त्या मनाच्या दोऱ्या त्या बुद्धीच्या हातात आहेत, आणि ती बुद्धी रथावर आरूढ आहे, पण तो बसलेला कोण आहे, तर तो आत्मा आहे, तो आत्मिक स्तर आहे. अशी ही सुंदर आकृती आपल्याला बघता येईल की कशा प्रकारे इंद्रिय आहे, इंद्रियांच्या वर बुद्धी आहे, इंद्रियांच्या वर मन आहे, मनाच्या वर बुद्धी, आणि तो आत्मा आहे. मग त्या आत्म्यालाच जर आध्यात्मिक अन्न दिलं नाही तर ती बुद्धी कशी काम करेल हो? मग ते मन कसं नियंत्रित होईल? मग ती इंद्रिय कशी नियंत्रित होणार आहे? आणि जशी ही इंद्रिय आपण इथे बघतोय, डोळे काय बघायचंय, कसला वास, इंद्रिय म्हणजे नाक, ज्ञानेंद्रिय तिसरं म्हणजे कान, त्यानंतर इथे आपल्याला स्पर्श म्हणजे हात दिसतो, आणि ही जिव्हा, अशी ही रथाची म्हणजे ही 5 घोडे म्हणजे ही 5 इंद्रिय आहेत, त्यांचे लगाम म्हणजे मन आहे, आणि ते जे त्या ज्या दोऱ्या आहेत त्याला खेचणारी बुद्धी म्हणजे त्या सारथी आहे, आणि त्या रथावर आरूढ झालेला कोण आहे, तर तो आत्मा. कारण तो फक्त बघतोय, कारण त्या आत्मिक पातळीवर मनुष्य विचारच करत नाही अजून, तो देहधारी भावनेशी चिकटून आहे कुठेतरी. आणि मग या आत्मिक पातळी जेव्हा स्वतःला मनुष्य विचार करेल की मी शरीर नाही, आत्मा आहे, आणि मग त्या आत्म्याला जेव्हा आध्यात्मिक जो त्याचा मूळ स्वभाव आहे त्या स्वभावाला जाणून जेव्हा तो तो यत्न करेल आणि स्वतःचं विहित कर्म, मग जेव्हा ते त्या बुद्धीला कुठेतरी पोषक असेल, त्या मनाला नियंत्रित करता येईल, त्या इंद्रियांना सुद्धा नियंत्रित करता येईल, अशा प्रकारे सगळं संलग्न आहे. अशी ही सुंदर आकृती मला अतिशय आवडते, आणि ती नेहमी डोळ्यासमोर ठेवावी, कारण कुठेतरी ही कामवासना या मन, बुद्धी आणि इंद्रियांना वेष्टित करत असते, आणि म्हणूनच त्यांना कशा प्रकारे नियंत्रित करायचंय की जेव्हा तुम्ही आत्म साक्षात्कारी त्या आत्म्याला जेव्हा कुठेतरी जाणाल, तेव्हाच तुम्ही ही कामवासना कुठेतरी काढू शकाल, त्यापासून मुक्त होऊ शकाल, अशा या सर्वात मोठ्या शत्रूचा नाश करू शकाल. इति तृतीयोध्याय समाप्त. आपण बरोबर 4:30ला अध्याय संपवला, 1 मिनिट झालाय. इति तृतीयोध्याय समाप्त. मी शेअरिंग थांबवते, रेकॉर्डिंग थांबवते. कोणाला काही प्रश्न